ट्रॅक्टर रॅली यशस्वी केल्याबद्दल आमदार नितेश राणेंचं भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी अभिनंदन केलं। तर ठाकरे सरकारनं शेतकऱ्यांची चेष्टा केली असून कोकणच्या तोंडाला पानं फुसली असा जोरदार हल्लाबोल भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी केलाय। पाहुयात काय म्हणालेत राजन तेली। मी सुरुवातीलाच आमदार नितेश राणे यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारचा मोर्चाचं आयोजन या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी केलं। हे सरकार आल्यानंतर सातत्याने आपल्या जिल्ह्यावर आणि कोकणावर कशा प्रकारचा अन्याय होतो। भाताची नुकसान भरपाईसाठी 10 कोटी 58 लाख रुपयाची मागणी आपल्या प्रशासनाने केली, पण दादा फक्त 29 लाख रुपये आता जिल्हा प्रशासनाकडे फक्त 29 लाख रुपये आले। या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम आज ठाकरे सरकारने या ठिकाणी केलं आहे। मी खरोखरच या सरकारचा निषेध या ठिकाणी करतो। आज निसर्ग चक्रीवादळाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली रायगडमध्ये, पण आपल्या जिल्ह्यासाठी काय आलं? रायगड सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी घोषणा केल्यानंतर आपल्या प्रशासनाने फक्त 8 कोटी 39 लाखाची मागणी केली। दादा आता फक्त 19 लाख रुपये चक्रीवादळाचे आपल्या जिल्ह्यात फक्त 19 लाख। आणि म्हणून अशा प्रकारच्या सगळ्या बाबतीत अतिपर्जन्यवृष्टी झाली। देवेंद्रच्या सरकारने जे पैसे मंजूर केले ते सुद्धा पैसे याला तिकडे देता आलेले। मच्छीमारांच्या पॅकेजसाठी पालकमंत्री खासदारांचं स्वागत करतात, खासदार स्थानिक त्या ठिकाणी सत्ताधारी आमदारांचं अभिनंदन करतात, सत्कार करतात, पण त्या मच्छीमारी पॅकेजमध्ये हे देवेंद्रच्या काळात मंजूर झालं 67 कोटीचं पॅकेज ते देताना सुद्धा इतक्या कटी अंडी कंडिशन त्या ठिकाणी घातले। घरातल्या एकाच व्यक्तीला फक्त त्याचा लाभ मिळेल। आज एका कुटुंबातले अनेक जे भाऊ आहेत ते त्या ठिकाणी बांधव त्या मासेमारीसाठी जातात, महिला भगिनी आहेत ते मासे विक्रीसाठी बाहेर जातात, परंतु ह्या संपूर्ण ज्या पॅकेजचा उपयोग इथल्या मच्छीमारांना झाला नाही। सातत्याने अन्याय मच्छीमारांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, या सरकारने या ठिकाणी केला। आणि म्हणून कोकणात मध्ये ज्यावेळी आदरणीय देवेंद्रचं सरकार असताना किंवा आदरणीय राणेसाहेब गडकरी असताना आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासाला जे पैसे मिळत होते, आज जर त्याचा विचार केला तर गेल्या वेळी 225 कोटी रुपये शेवटचे पैसे आपल्याला मिळाले होते। राणेसाहेबांनी करता आले या ठिकाणी वाढून 250 कोटीची प्रशासनाने मागणी केली। आज 142 कोटीवर आमचा आराखडा थांबला। आमच्या अर्थमंत्र्यांनी कोणावर राग काढला, कोकणात कसा राग काढला मला माहिती नाही, पण डायरेक्ट 100 कोटी रुपये कमी केले ह्या जिल्ह्याचे। आणि फक्त 132 कोटी मध्ये सुद्धा आज 35% रक्कम सुद्धा आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी आलेली नाही, त्याच्यात पण घट लागलेला। त्याच्यातली 25% रक्कम जी आली ती करोनासाठी या ठिकाणी वापरायची। आणि मग जिल्ह्यातली परिस्थिती इतकी दयनीय विकासाच्या बाबतीत या लोकांनी केले, आज त्याचा राग या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये खतखततोय। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।